हॅलो एव्हरीवन, वेलकम टू मायरा फूड्स. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे केक. टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण पार्लेजी बिस्किटपासून केक कसा बनवायचा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारा हा स्पॉन्जी केक बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 पार्लेजी बिस्किटचे पुडे घेतले आहेत. त्यानंतर 1 कप दूध, 1 वाटी पिठी साखर, 1 चमचा व्हॅनिला एसेन्स, त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धी वाटी तेल घेतलेले आहे. आता एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये मी बिस्किटाचे असे छोटे छोटे तुकडे करणार आहे. तुम्ही दुसरे कोणतेही बिस्किट यूज करू शकता. आता हे आपण बारीक करणार आहोत. बारीक करून झालेलं आहे. आता एक भांडं घेऊन त्यामध्ये एका चमच्याच्या साहाय्याने हे काढून घेतलं. आता यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. त्यानंतर 1 वाटी पिठी साखर टाकणार आहे आणि आता हे सगळं हलवून घ्यायचं. आता 1 कप दूध एकदम सगळं ओतायचं नाही. आपल्याला लागेल असं हळूहळू घेत ओतायचं. आता राहिलेलं दूध ओतत आहे. आता हे सगळं हलवून घ्यायचं. छान असं मिक्स करून झाल्यानंतर 1 चमचा व्हॅनिला एसेन्स टाकायचा. पुन्हा हलवायचं. आता अर्धी वाटी तेल ओतायचं आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण नीट हलवून घ्यायचं. बॅटर व्यवस्थित तयार झालेले आहे. आता मी इथे एक केक टीन घेत आहे. याला मी तूप लावून घेतलं आहे व थोडासा मैदा भुरभुरला आहे. आता हे बॅटर यामध्ये ओतून घेते. आता हे सर्व बाजूने टॅप करून घ्यायचं म्हणजे एअर बबल्स निघून जातील. आता केक बेक होण्यासाठी ठेवायचा. मी कुकरमध्येच केक बनविणार आहे, त्यामुळे याची रिंग आणि शिट्टी दोन्ही बाजूला काढून ठेवायचं आहे. साधारणतः 30 ते 40 मिनिटे केक बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. 40 मिनिटे झाली आहेत आणि आता मी एका स्टिकच्या साहाय्याने केक तयार झाला आहे का बघणार आहे. अजिबात चिटकला नाहीये. आता एका सुरीच्या साहाय्याने मी हा केक मोकळा करून घेणार आहे, म्हणजे इझिली बाहेर निघेल. आता एक प्लेट घेऊन मी अशी उलटी ठेवणार आहे आणि केक सरळ करून घ्यायचा. थोडंसं टॅप करायचं आहे आणि हळुवारपणे बाहेर काढायचा. आता केक सरळ करून घेणार आहे मी. मस्त स्पॉन्जी दिसत आहे. मी तुम्हाला हा केक कट करून दाखवणार आहे. केक हा सर्वांनाच आवडतो, पण कधी कधी असं होतं की बेकरी बंद असते किंवा काही कारणामुळे आपण केक आणू शकत नाही आणि केक तर खायची खूप इच्छा झालेली असते. मग अशा वेळी काय करायचं? मग आपल्याकडे असलेल्या बिस्किटापासूनच केक बनवायचा. केक मस्त फुललेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि स्पॉन्जी सुद्धा खूप झालेला आहे. तुम्ही पार्ले बिस्किटाऐवजी दुसरे कोणतेही बिस्किट वापरून हा केक असाच बनवू शकता. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील, तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नवीन नवीन रेसिपींच्या अपडेटसाठी सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल बटन आहे ते दाबा. तुम्ही तुमचा वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.